हॅलो फ्रेंड्स, मी आज शंकरपाळी बनवणार आहे। त्यासाठी मी अर्धा किलो मैदा घेतलेला आहे, 1 वाटी साखर घेतलेली आहे, चिमूटभर मीठ घेतलेलं आहे, पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे आणि व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे। आता एका भांड्यामध्ये दूध आणि साखर घ्यायची आहे। ते 2 ते 3 मिनिटं गॅसवर ठेवायचे, साखर विरघळेपर्यंत। त्याला उकळी येऊन द्यायची नाही आपल्याला। हे 2 ते 3 मिनिटात साखर आपली विरघळून जाते। तर ते भांडं बाजूला घेऊया आणि गॅसवरती दुसरं भांडं ठेवून त्यामध्ये आपल्याला तूप विरघळवून घ्यायचं आहे। हे तूप कडकडीत तापवून घ्यायचं आहे मोहन घालण्यासाठी आपल्याला। आता आपला मैदा घेतलेला आहे, त्यामध्ये मी 1 चिमूटभर मीठ घालणार आहे। आता यामध्ये तेलाचं मोहन घालून घेणार आहे। कडकडीत मोहन घातल्यामुळे पीठ हलकं होतं मैद्याचं आणि आपली शंकरपाळी खुसखुशीत होती। सर्व मिक्स करून घ्यायचं आहे चमच्याच्या साहाय्याने। आता हे दूध घेतलेले आहे, दुधामध्ये मी 1 चमचा व्हॅनिला एसेन्स घालणार आहे। त्याने आपल्या शंकरपाळीला छान फ्लेवर येतो। तुम्ही पाहिजे तर वेलची पूड घालू शकता। आता जो आपला मैदा आहे तूप घातलेला, तो व्यवस्थित मळून घ्यायचा आहे। त्याला तूप सर्व बाजूने चोळून घ्यायचं आहे पहिला। त्या मैद्याला व्यवस्थित सर्वीकडे तूप लागलं पाहिजे। मूठ आवळून त्याचा गोळा बनला पाहिजे। आता जे दूध आहे त्यामध्ये हे मी पीठ मळून घेणार आहे शंकरपाळीचं। हे पीठ कडकच मळायचं आहे, मऊ करायचं नाही। मऊ झाले तर आपल्या शंकरपाळ्या खुसखुशीत होणार नाहीत। हे आपलं पीठ मळून झालेलं आहे। त्यासाठी मी पूर्ण दूध वापरलेलं आहे। आता हा गोळा बाजूला अर्ध्या तासासाठी ठेवून द्यायचा आहे। अर्धा तास झालेला आहे। पीठ थोडं कडक झालंय। आता ह्याला परातीमध्ये काढून परत 2-3 मिनिटं मळून घ्यायचं आहे। तुम्हाला जर जास्तच कडक वाटलं तर 2 चमचे दूध तुम्ही कोमट करून घालू शकता। जास्त दूध घालायचं नाहीये, कारण कणिक आपलं कडकच राहिली पाहिजे। आता गोळा घेऊन आपण लाटून घ्यायचा आहे। त्याच्या कडा बाजूनी चिरल्या जातात कारण ते पीठ कडक आहे, पण नंतर आपण त्या व्यवस्थित साईडने चारी बाजूनी कट करून घेणार आहोत।
हे आपलं लाटून झालंय. आता आपण ह्याच्या चारी बाजूने कडा कट करून घ्यायचे आहेत. सर्व कडा आपल्या कापून झालेले आहेत. आता मी ही शंकरपाळी चौकोनी आकाराची कापणार आहे. तुम्हाला जर डायमंड आकाराचे पाहिजे असेल तर तुम्ही तशी देखील कापू शकता. शंकरपाळ्या एकदम मोकळ्या होतात, एकमेकाला चिकटत नाही. आता हे तेल कडकडीत तापलेलं आहे. त्यामध्ये आपण शंकरपाळ्या सोडूया. मंद गॅस करून आपल्याला त्या तळायच्या आहेत. एकदम स्लो नाही करायचा, मीडियम गॅस ठेवायचा आहे आणि तळायच्या आहेत. गोल्डन होईपर्यंत आपल्याला त्या व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. या शंकरपाळ्या आपल्या आता गोल्डन झालेले आहेत, छान भाजलेले आहे. आता आपण ह्याला काढून घेऊया. आता दुसऱ्या शंकरपाळ्या देखील काढलेल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. या शंकरपाळ्या अतिशय खुसखुशीत होतात, तोंडात टाकताच विरघळतात. तुम्हाला आवडल्या की नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.